नर्मदे हर. नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत शरद विश्वनाथ वैशंपायन, जे वसई स्टेशनला राहतात आणि त्यांच्या पत्नी त्यांच्याबरोबर आलेल्या आहेत. त्यांचं नाव आहे नयना शरद वैशंपायन. तर त्या दोघांनी याच वर्षी म्हणजे 2024-25 मध्ये नर्मदा वाहिनीची पायी परिक्रमा पूर्ण केली आहे 3500 किलोमीटरची. तर त्यांच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत, त्यांचे अनुभव त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर दादा, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. ताई, तुमचं पण स्वागत आहे नर्मदे. तर तुम्ही स्वतःबद्दल थोडी प्रेक्षकांना माहिती सांगा की तुम्ही यापूर्वी काय करत होता परिक्रमा करायच्या आधी. मी स्वतः मूळचे आणि बडोद्याचे. मी तिथल्या ओल्डेस्ट एशियन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये अन्य कोऑपरेटिव्ह मराठी बँक बडोदा त्यात मी सर्व्हिस केली. 2006ला रिटायर झालो. त्यानंतर मुलगा इथे वसईला असल्यामुळे त्याच्या हट्टामुळे आम्ही तिकडचं सगळं बंद करून इकडे आलो. 2007 पासून वसईत होतो. मी सौ नयना शरद वैशंपायन. आम्ही बडोद्याचे मूळ. मी गृहिणी होते, त्याच्यामुळे घरकाम मला खूप आवडतं. घर छान राहिला, त्याच्यामुळे मी सर्व्हिस केली नाही. कारण मग मुलांना आई मिळत नाही, त्याच्यामुळे मी सर्व्हिस नाही केली आणि जरूरही नव्हती तशी. तुम्ही तुमच्या दोघांच्या मनात पायी परिक्रमा करायचं कशामुळे आलं, त्याला काय कारण घडलं? असं मूळ कारण म्हणजे बेसिकली मी मुंज झाल्यापासून गुरुचरित्र पारायण करतो. गजानन महाराजांच्या पण पोथ्याने पारायण केलेली आणि बडोद्याहून मुंबईला जेव्हा जेव्हा यायचो तेव्हा भरूचचा नर्मदा क्रॉस करताना ब्रिज नर्मदा टकर कायम तोंडातून निघायचं. तेव्हापासून एक सुप्त आयडिया होती. नंतर असं झालं, माझी 2003 साली बायपास सर्जरी झालेली, म्हणजे 22 वर्ष झाली. त्यामुळे ते थोडासा ब्रेक लागल्यासारखं झालं होतं, कारण डेअरिंग नव्हतं की एवढं मी चालू शकेन का नाही. पण मिनवाईल काय झालं, 2022 मध्ये मिसेसनी तिच्या मैत्रिणीबरोबर एकटं पायी प्रदक्षिणा करण्याचं नक्की केलं. त्याप्रमाणे आम्ही सगळे त्यांना सोडायला ओंकारेश्वरी गेलो. तिथलं सगळं व्यवस्था करून आम्ही इंदोरला बहीण असते तिच्याकडे आम्ही सगळे नाटक परत आलो. उद्या सकाळपासून हे सुरू करणार. घरी येऊन मी विचार करत होतो की आता फोन करू की तुमची यात्रा सुरू झाली का. तेवढ्या दिवसात फोन आला की माहिती चालवत नाही आहे, मला घ्यायला या. 4 किलोमीटरवर तिचा गुडघा जाम होऊन गेला. त्यामुळे तिला कॅब करून आम्हाला घरी यावं. तो संकल्प सोडला होता, ते मनात सारखं खचत होतं, पण ते अर्धवट राहिलं होतं. म्हणून मग 2023 साली आम्ही कारनी तो संकल्प पूर्ण करण्यासाठी कारनी चौघांनी मिळून प्रदक्षिणा केली. ते 12 दिवसात आम्ही सगळं उठून घरी आलो. पण ते आल्यानंतर असं वाटायला लागलं की हे तर पर्यटन सारखं झालं. इंटेरियरमध्ये पुढे जाऊ नाही शकलो. रोजचे 300 किलोमीटर रायडिंग करत होतो. मग ते मनात सारखं येत होतं की नाही आपण पायीच करायला पाहिजे. मग ते यावर्षी त्याचा योग आला. म्हणजे नर्मदा परिक्रमा करावी असंच तुमच्या कामात आलं त्यांच्या सुद्धा सुरुवातीलाच. कारण आपण अध्यात्मामध्ये बरंच काही करू शकतो. नर्मदा परिक्रमा सोडून पण बरंच आहे. गुरुचरित्र पारायण, गिरनार दर्शन, सगळीकडे फिरणं, म्हणजे तीर्थक्षेत्रांची दर्शन घेणं. पण परिक्रमेचंच का डोक्यात, त्याला काय कारण? एकदा आम्ही असेच हैदराबादला माझ्या नंदेच्या मुलीकडे गेलो होतो. तर तिला माहिती आहे म्हणजे की मामीला अध्यात्माचं थोडं आहे. त्यामुळे तिने चितळेबाईंची, मामी म्हणे माझ्याकडे चितळेबाईंची एक नर्मदा परिक्रमेबद्दल व्हिडिओ आहे, तो मी तुला लावून देते, ते बघ तू. तर ते चितळेबाई एवढ्या म्हटलं खूप मोठ्या घराण्यातलं, त्या म्हटलं अनवाणी पायी करू शकतात. मग तेव्हापासून माझ्या मनात आलं की त्या करू शकतात, तर मग आपण का नाही करू शकणार. तेव्हापासून मला जवळजवळ मध्ये 8-9 वर्ष गेली म्हणजे त्याच्यानंतर. पण मग मनात विचार केला, कुणाला नाही विचारायचं, आपण एकट्यानेच जायचं. म्हणून तो मी हिया केला होता आणि एकटी निघाले होते.
पण ते नर्मदा माईची बहुतेक काही इच्छा नव्हती. तिला असं वाटत होतं की हिंदीच्या पतीला काही नेलं बरोबर, म्हणून माझी तेव्हा तिने बहुतेक करूनच नाही घेतली. म्हणजे मी टोटली 4.5 का 5 किलोमीटर जेमतेम चालली असेल आणि माझा इतका ब्लॉक झाला की मला पुढे पाऊलच नव्हतं टाकलं. पण त्या MP मध्ये जी सेवा वृत्ती आहे ना लोकांची, तर एक मुलगा असा नोकर जात होता माझ्या विरुद्ध दिशेने, तर त्याला ते दिसत होतं की मैया काहीतरी चालते, विचित्र चालते. तर तो थांबून ऑफिसमध्ये निघाला होता तो, पण तो थांबला. माताराम आपकी कुछ तकलीफ है क्या पैर में? तर म्हटलं हां. तर म्हणे मग तो मला म्हणतो की म्हणे मी तुम्हाला इकडच्या पहिल्या आश्रमात सोडतो. तर मी त्याला म्हटलं पण त्यावेळी तुला ऑफिसला यायला उशीर होईल. तर म्हणे नाही त्याचं काही नाही म्हणे, मला आमचं असं काही नाही आहे, तर मी तुम्हाला सोडतो पहिल्या आश्रमात. पण मला असा विचार आला की नको नंतर मग पुढे आणखी नाहीच झालं माझ्या याच्यानी. तर माझे मिस्टर अजून आहेत इंदोरमध्ये, तर त्यांना मी परत बोलवते, नाही तर परत घरी पोहोचल्यानंतर खूप लांब होईल. म्हणून मग मी त्यांना दुसऱ्याच दिवशी लगेच बोलवूनच घेतलं की माझं नाही होते, त्याच्यामुळे मला परत यायला लागलं. आणि तुमच्याबरोबर ज्या होत्या त्यांनी पूर्ण केली. हा, तर त्यांना एक अकोल्याचे अभ्यंकर म्हणून फॅमिली मिळाली. तर मग तिला मी म्हटलं की अगं तू 20-20 किलोमीटर चालू शकतेस, तर तू जा त्यांच्याबरोबर. तर ती नव्हती सोडत मला. ती म्हणत होती तुझ्यामुळे तर माझं इथपर्यंत तरी येणं झालं. तर म्हणे नाही, म्हटलं तू खरंच जा. मग ती पण गेली. पण तिलाही विचारायला नेमावर घरी यायला लागलं, कारण तिची आई खूपच आजारी झाली. तिची आई 92 वर्षाची होती, त्याच्यामुळे ती पण परत आली नेमावर. पण जेव्हा या वर्षी तुम्ही परिक्रमा केली, गेल्या वर्षी 2024 मध्ये पायी परिक्रमा करायचं ठरवलं, मग तेव्हा तुमचा मागचा तर तुम्हाला बस कारचा अनुभव होता. मग पायी चालण्यासाठी तुम्ही विशेष काय तयारी केली की ही परिक्रमा पूर्ण पायाने करायची? त्यासाठी विशेष तयारी म्हणजे माझी बायपास झाल्यामुळे मला चालण्याची सवय होती. रोजचा मी 3-4 किलोमीटर असाही चालायचो पुढेही असलो तरी. म्हणून मग हे नक्की केल्यानंतर मी रोजचा 8 ते 10 किलोमीटर चालायला लागलो. ही घरातल्या घरात 1-1.5 तास चालायची प्रॅक्टिस अशी सुरू केली होती. आणि थोडंसं वजन खांद्यावर घेऊन वगैरे ते शेवट केलं. पण अशी थोडीशी मानसिक तयारी करत होतो. तुम्ही घरातल्या घरात चालून प्रॅक्टिस करत होता तसं? हो, मी घरातल्या घरात चालायची. कारण मी आधीच म्हटलं की मला गृहिणी म्हणूनच खूप, मी कधीच बाहेरच नाही निघाले. म्हणजे साधं भाजी आणायला म्हटलं तरी यांना मी म्हणायची अहो तुम्ही एकदा ऑफिसमध्ये घेऊन या. म्हणजे इतकी मी आळशी म्हटलं तरी चालते चालण्याच्या बाबतीत. तर घराची आवड असल्यामुळे घर माझं खूप सुंदर, म्हणजे सगळे बाजूबाजूचे म्हणायचे घर किती छान असतं, मला त्याची आवड होती. पण मग मी काय केलं, मला चालते म्हणजे मला म्हणाले तू जर का चालली नाहीस तर मी तुला नेणार नाही. म्हणून मग मी 1 तास तरी घरामध्ये चालायची. साधारण 3.5-4 किलोमीटर व्हायचं घरात एका तासात. म्हणजे म्हणाले हा एवढं ठीक आहे, म्हणजे 3.5-4 किलोमीटर तू एका तासात चालू शकते, मग आता मी तुला नेईन. म्हणून अशी करून माझी पण तयारी केली. पण 12 किलो वजन हे पाठीला बांधून मग मी घरात चालायची बरेच वेळा. तुम्ही जेव्हा याच्या मागे दुसरं असं होतं, मागच्या वेळेस जेव्हा ही मैत्रिणी एकट्या गेल्या तेव्हा मी माझा जो सर्जन बडोद्यातला मित्र आहे खास, त्याला विचारलं होतं. तर त्यांनी मला जे रितसर टरकवलं होतं, तुझी बायपास झालेली आहे, तुला हे पूर्ण आठवत आहे, मुळीच जाऊ नको, त्यापेक्षा 1 दिवसाच्या ज्या उत्तर वाहिनी आहेत त्या 11 कर, म्हणजे सगळं पुण्य मिळेल. म्हणून यावर्षी निघताना त्याला कळूच नव्हतं. तर परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असेल लोकांची? किती वाजता उठायचा, कधी चालायला सुरुवात करायचा, मध्ये कधी थांबायचा दुपारी, परत दुपारनंतर कितीला सुरुवात करायचा? साधारणपणे आश्रमात राहायचो आणि तिथे बरीच गर्दी असायची आणि आंघोळीची व्यवस्था तशी जनरली बाहेरच असायची. हँडपंपवर जाऊन आंघोळ करायची. आणि आमचा पुढे जो ग्रुप झाला तयार सगळा, म्हणजे गिरगावचे 5, नाशिकच्या 1 होत्या, एक अंमळनेरचे होते, असं म्हणून आमचा जवळजवळ 9-10 जणांचा ग्रुप झाला होता. त्यामुळे आम्हाला आंघोळ केल्याशिवाय पटायचं नाही. त्यामुळे आम्ही सकाळी 3-3:30ला उठून आंघोळ उठून नर्मदा मैयेची आरती वगैरे करून उजाडल्यानंतर म्हणजे 6:30-7ला साधारण चालायला सुरुवात करायचो. ते
11:30-12 जेवढं होईल, जेवढाचा तुमचा आश्रम मिळेल तिथे थांबून कपडे बिपडे वाळवायचे असतील काय असेल त्याच्या पुढे 2-2.5 तासांनी म्हणजे 3-3:30ला पुढे चालायचो ते संध्याकाळी 5:30-6 पर्यंत जो आश्रम कधी येईल तिथे आम्ही थांबायचो, तिथे रात्र काढायचो. परिक्रमा ही तुमची पायी जी झाली गेल्या वर्षी आणि यावर्षी, तर ती करताना तुम्हाला काय अडचणी आल्या त्याच्याबद्दल काय सांगाल? अडचणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी सदाव्रत असायचं, हाताने करून खावं लागायचं. बरेच एरिया अजून असे आहेत आदिवासीचे की तिथे 15-20 किलोमीटर काही मिळत नाही, म्हणजे पाणी सुद्धा मिळत नाही, चहा तर बाजूला. अशा ठिकाणी बरोबर काही असलं तर आपली वेळ भागते, नाही तर मग तेवढं चालून पुढे जिथे मिळेल तिथपर्यंत आपल्याला सहन करावं लागतं. बऱ्याच ठिकाणी नदीच्या काठाने जाताना आता सगळीकडे मिनी डॅम होऊन राहिलेत आणि रोडचं काम चालू आहे, बायपास आहेत, असं सगळं आहे तिथे. आणि दुसरं तिथली शेतं सगळी थेट काठापर्यंत नेलेली आहेत शेतकऱ्यांनी. तिथे ते स्प्रिंकल इरिगेशन चालू आहे सगळीकडे, तो सारखा पंप फिरत असतो. रस्त्यात सगळीकडे शेत असल्यामुळे खालची जागा दिसत नाही, तिथे सगळी दलदल असते आणि तिथे घसरून पडण्याचे चान्सेस खूप असतात. बऱ्याच किनाऱ्याच्या याच्यावर खडकाळ प्रदेश आहे, तिथे एखाद्या ठिकाणी खालती उतरायला 5 फूट उडी मारावी लागते किंवा एखादा घसरडा खडक मिळतो. अशा सगळ्या डिफिकल्टीज बऱ्याच असतात. दुसरं, खाण्याच्या बाबतीत म्हणाल तर सगळ्या आश्रमांमध्ये भरपेट खायला मिळतं, पण ती त्यांच्या चवीप्रमाणे, म्हणजे आपल्या इथल्या लोकांना तिथलं एमपीतलं तिथे कोणत्याही पदार्थामध्ये खाण्याच्या गोड टाकत नाहीत, त्यामुळे ते अतिशय आंबट किंवा अतिशय तिखट. त्यामुळे आम्ही जेमतेम भात आणि आमटी किंवा जे दिलं असेल त्याच्या वरचा सार टाकून अर्धी जेमतेम पोळी खाऊन उठायचो. तर तिथले महाराज आम्हाला ओरडायचे की तुम्ही एवढं चालता, मग तुम्हाला खायला पाहिजे. आपण म्हटलं खाणार कसं आम्ही, असे सगळे प्रश्न होते. बऱ्याच ठिकाणी आश्रमांमध्ये पाण्याची सोय असायची, बऱ्याच ठिकाणी पाणी यायचंच नाही सकाळी उठून पावत. आणि सॅनिटेशनचं म्हणाल तर राहायला खायला भरपूर जागा असायची, पण सॅनिटरी म्हटलं तर सगळीकडे जवळजवळ 0. चांगले जे बाथरूम वगैरे होते ते तिथल्या महाराजांनी कुलप लावून ठेवली होती, कारण प्रजा ते नीट साफ करतच नाही आपली. बरोबर. ताई काय सांगतील त्याच्याबद्दल? अडचणी म्हणजे काय, अशा आपण सगळं खरं नर्मदेवरच सोडायचं असतं आणि ह्या अडचणींसाठीच तर आपण जायचं असतं. कारण काय आहे, घरामध्ये मस्त सगळं मिळत असतं, आराम के साथ AC लावून झोपतो बिपतो. तिथे त्याचा सगळ्याचा आपण, तुम्हाला सांगते, ACची जरूरतच नाही आणि माई सतत आपल्याबरोबर असते. घसरलात तरी ती तुम्हाला लागेल असं नाही घसरवत. जी तुमची कर्म आहेत ते तुम्हाला शेवट भोगायची आहेतच, त्याच्यामुळे ते हलकं करते. तिचं नामस्मरण करत करत तुम्ही केलं, तिच्यावरती पूर्ण श्रद्धा ठेवलीत तर ती नक्कीच हलकं करते. पण तुमची कर्म ही तुम्हाला भोगायला लागतात. पडता तुम्ही, परत उठता, कुठेतरी जेवायलाच नाही मिळत, मग खूप चालतोय 20-20 किलोमीटर आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी तुम्हाला इतकं शिरापुरीचं ती जेवण देते. हेही अनुभव आहेत. खूपच सुंदर. माईवरती तुम्ही श्रद्धा ठेवा, ती तुम्हाला पार करेलच. माई पहिल्या मिनिटापासनं आपल्या बरोबर आहे ही प्रचिती जवळजवळ रोज येत होती. एखादी इच्छा मनात झाली तर अर्ध्या 1 तासामध्ये ती वस्तू आपल्या समोर येऊन हजर असायची. बरोबर. तशाच अनुभवांबद्दल काय सांगा, तुम्हाला जे असे चालताना अनुभव आले की बऱ्याच वेळा काय होतं, आपण भरपूर चालतो आणि जेवण मिळत नाही. आता तिथे अमुक एरियामध्ये टार रोड तयार झालेले आहेत, पण बाजूला सालची झाड आहेत, म्हणजे त्याची सावली जराही येत नाही. आणि जानेवारी सुरू झाल्यानंतर इतकं प्रचंड ऊन होतं. ते एका ठिकाणी गावातनं आम्ही निघालो तर मनात सहज आलं की आज कोणी जर चहा विचारला तर मी हात जोडून सांगेन की चहा नको, मला गार पाणी द्या. एवढं मनात आलं आणि मी चालतोय. 15-20 मिनिटानंतर एका बंगल्याच्या बाहेर तिथल्या माताजी हातामध्ये गार पाण्याचा जग घेऊन उभ्या होत्या. आम्हाला पाहून आम्हाला म्हणतात, महाराज
आज धूप बहुत है, ठंडा पाणी पी के आराम करके जाओ. अरे, हा पहिला प्रसंग होता की कोणी पाणी विचारलं होतं. हा, बाकी चहाला तर दर 10-अर्ध्या तासाने चहाचा ऑफर असायची. बरोबर. आणि दुसरा एक नियम असा होता, हा, चहाला कधी नाही म्हणायचं नाही. हा, बरोबर. 5व्या मिनिटाला परत चहा मिळाला तरी तो घ्यायचा. हम्म. तुम्ही नाही म्हटलं तर तुमची दिशाभूल झालीच समजा. आम्हाला हा, 4-5 वेळा असा अनुभव आलेला आहे. हम्म. दुसरी गोष्ट, हम्म. एका ठिकाणी असं इराणी बेकरी पाहिली आम्ही. आपल्याला मुंबईचे हा, लागली मनात आलं की टोस्टनं बेकरी तर आपण काही खाल्लंच नाहीये. हा, 15 मिनिटावर एका माताजीने घरात बोलवलंय, चहा पाजला आम्हाला हम्म. आणि तिची ना हातामध्ये हम्म. ट्रेमध्ये हम्म. भरपूर टोस्टनं खारी बिस्किट घेऊन आली. दिस वॉज सरप्राइझिंग. बरोबर. तसं एकदा एका आश्रम मराठी संचालक होते, हम्म. आम्ही जात होतो, सहज बोलणं झालं आमचं. म्हणले यार बरेच दिवस झाले इडली डोसा वगैरे काही नाहीये, हम्म. तर तुम्हाला खोटं वाटेल पण त्या आश्रमामध्ये संध्याकाळी हम्म. इतर जेवणाबरोबर भरपूर इडली सांबार होतं. बरोबर. आश्रमात इडली सांबार भरपेट मिळणं तेच. हे अलौकिक हा. होतं. हा. ताईना काय बोलायचं असेल तसंच अनुभवाबद्दल. ते ह्या सगळ्या कारणांसाठी म्हणूनच म्हणते की आपल्या मनात काय इच्छा आहे, ताकाची साधी. बरोबर. ताक म्हटलं की हम्म. अरे एवढं ऊन आहे, ताक मिळालं तर बरं आता जरा. हम्म. अरे मागणं लगेच स्कूटरवरती 2 बाजूला 2 कॅन घेऊन, एका ह्याच्यात थंड पाणी, हम्म. एका ह्याच्या केनमध्ये थंडगार अगदी ताक. हम्म. म्हणजे आपण काय मनात इच्छा धरतो हम्म. ते काय ती एवढं. आणि जवळजवळ लाख 2-2 लाख लोक पायी नर्मदा करतायत. हा, बरोबर. त्यांच्या सगळ्यांना हे अनुभव म्हणजे बरोबर. एवढ्या सगळ्यांच्या बरोबर ती असते. बरोबर. फार नवल वाटतं बरोबर. खरंच. मग या वयेवरती तुम्ही खरोखर. आणि एक असं पण आहे, जर का तुम्हाला आता आम्ही पहिली केली ही नर्मदा पायी, पण तुम्हाला खरंच असं वाटतं की घरी नाहीच राहू, आपण नर्मदा परत जावं आता ह्या नोव्हेंबर. म्हणजे माझ्या मनात विचारच आहे हम्म. की ह्या नोव्हेंबरला परत जायचं का. किती छान आपण तिथे, आपल्याला प्युअर ऑक्सिजन, हा. खायला प्युअर मिळतं सगळं. बरोबर. त्याच्यामुळे खूप असं वाटतं तिथेच बरोबर. राहावं. हा. खूप इच्छा आहे. बरोबर. पाहू आता हम्म. नर्मदे मैयेची काय बरोबर. इच्छा आहे ते. परिक्रमेदरम्यान तुम्हाला माई भेटल्या की नाही? चितळे मैया. हो, चितळे मैयांचं म्हणजे असं झालं, हम्म. एकदा माई आम्हाला भेटल्या, पण त्याही काय खूपच म्हणजे ती एक म्हणतो ना आपण यादगार, हम्म. ती त्या परिक्रमेतली ही यादगार आठवण आहे एक अगदी. हम्म. आम्ही 3 जण होतो, नाशिकच्या एक होत्या, हम्म. तर टिमरण म्हणून गाव आहे, तर तिथे गद्रे म्हणून राहतात. हम्म. तर त्या नाशिकवाल्या माझ्या मैत्रिणीचे मिस्टरांचे मित्राची बहीण ती गद्र्यांकडे दिलेली आहे. तर तिथे आम्ही गेलो त्यांच्या घरी, आणि मग त्यांना आमच्या तिघांच्याही मनात होतं, मी, माझे मिस्टर आणि ती नाशिकची माझी मैत्रीण सुजाता वाटवे म्हणून. तर आमच्या तिघांच्या मनात खूप होतं की माईंना भेटावं, नाही माईंना भेटावं असं. पण त्यांचं काय होतं, जरा लछुरा म्हणून वेगळं गाव पडतं, तर तिथे आम्हाला जाता नव्हतं येणार. मग त्या गद्र्यांजवळ तर गद्र्यांच्या जवळ मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की अगं त्यांना गोष्ट कर ग त्या गद्र्यांना, की माईंचं इथून किती लांब आहे, काय आहे, सगळं विचारून तर घे. तर त्यांना आमच्याकडनं कळलं की यांना भेटायची खूप इच्छा आहे माईंना. तर म्हटलं हो गद्रेताई, म्हटलं आम्हाला भेटायचंच आहे माईंना. तर मग त्यांनी एक आनंदाची अगदी बातमी दिली की अहो तुम्हाला जायचीच जरूर नाहीये, आज त्याच आपल्या घरी येतात. म्हणजे किती ते आम्हाला म्हणजे मनातनं इच्छा होतीच की ही ह्याच्यातनं आपल्या परिक्रमेत माई भेटल्या तर खूप चांगलं. आणि खरोखर माईंचं तेज काय आहे, काय खूपच म्हणजे आम्हाला. आणि मी त्यांच्या गद्र्यांकडे त्या एंट्री झाल्या आणि माझ्या डोळ्यातनं जे घळघळ व्हायला लागले अश्रू. आम्ही 3घही जण रडतच होतो, तिघांच्याही डोळ्यात अश्रू होते. पण मग त्या माई जवळ आल्या आणि म्हणाल्या, हात फिरवला, अहो शांत व्हा. मग त्यांना सांगितलं मी, आत्ताही माझे डोळे भरतात त्यांची आठवण आल्यामुळे. त्याचे आणखीन आम्हाला भेटले दिव्य म्हणजे साधू संत तर बरेच भेटले, पण डोंबिवलीचे उदयन आचार्य 3 वेळा, उदयन आचार्य 3 वेळा आमची भेट झाली. आणि आम्हाला त्याचं स्वारस्य असं की त्यांचा चेहरा आमच्या बडोद्याचे डोंगरे महाराज होते, त्यांच्याशी मिळताय. मी त्यांना बोललो पण, तर त्यांनी लागली सांग, हो मला बरेच जण असं म्हणतात.
आणि ते अचानक कुठेतरी रस्त्यात आम्हाला समोर दिसायचे. असे 3दा भेटले आम्हाला. बरोबर. तसा एक ब्रिटनचा माणूस मिस्टर गे म्हणून या मोठी तलाईला क्रॉस केला आम्ही समुद्र आणि इकडे आलो, तिथे आम्हाला भेटला. तर त्याला इंडियाबद्दल एवढं हे होतं, त्याचा फोटो पण आहे आमच्याकडे. तो आपल्यासारखा मांडी घालून आश्रमात राहत होता, जेवत होता. आपण जे देऊ ते, चहा कधी नाही म्हणायचा नाही, तो असा होता. आणि तो आधी काहीतरी 78 का काही साली थेट हिमालयापर्यंत जाऊन आलेला होता. एक अशी म्हणतात की तुम्ही प्रदक्षिणा करून आल्यानंतर पुढच्या वर्षापासून तुम्ही तिथल्या आश्रमांमध्ये सेवा करायला 15 दिवस तरी जावं. बरोबर. आमच्या मनात अशी इच्छा आहे की लाछोऱ्याला पुढच्या चातुर्मासात 15-20 दिवस तरी जाऊन सेवा देऊ. बरोबर. ते दिव्य आणखीन ग्रेट आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच आश्रमांमध्ये मराठी मॅनेजमेंट आहे. हे आश्चर्य वाटतं म्हणजे मोठं. बरोबर. आपल्याला तिथल्या एरियामध्ये पण महाराष्ट्रीयन जेवण मिळतं. बरोबर. आता बऱ्याच मराठी लोकांनी तिकडे आश्रम बनवायला लावलेत, जसं आपल्या उदयनाचार्यांनी बनवलाय, माईंचा एक आहे, आणखीन आता विचारे म्हणून आहेत त्यांनी बनवलंय. लेपा गावाजवळ कुलकर्णी म्हणून आहेत, ते चालवतात. नंतर एक नानक विश्राम मंदिर म्हणून आश्रम आहे, अगदी नर्मदा नदीच्या काठावर आहे. तिथे पण मॅनेजमेंट सगळी मराठी लोक आलटून पालटून येऊन 4 महिने तिथे सेवा देतात. बरोबर. इव्हन आपल्या भारतीताई ठाकूर नाशिकच्याच आहेत, त्यांनी मोठी शाळा काढली तिथे. तर महाराष्ट्रातले बरेच लोक नर्मदा परिक्रमा करण्यामध्ये 80% तेच असतात. दुसरं सांगू का, आणखीन म्हणजे आम्हाला बऱ्याच ठिकाणी असा अनुभव आला की महाराज तिथले आम्ही गेल्यावर बोलचाल झाली ना, तर आम्हाला हळूसकनी सांगायचे की महाराष्ट्र से आए हूं ऐसा मत बोलो, मुंबई से आया हूं ऐसा बोलो. काय माहिती जेव्हा देतात तेव्हा बरेच ठिकाणी आम्ही प्रतापे म्हणजे ह्याच्यात भालोदला, म्हणजे मी केलं म्हणून असं नाही सांगत आहे, पण 80 पोळ्या एकटीने मी केल्या, बाकी माझ्या मैत्रिणींनी भाजी वगैरे केली, कारण सगळेच जेवायचे होते. मग आपल्या पुरत्या 20 पोळ्या करून कसं चालेल. पण प्रतापे महाराज म्हणाले तिथे कणिक आहे, तुम्हाला जेवढ्या पोळ्या करायच्या तेवढ्या करा. अशा आम्हाला 3-4 ठिकाणी पोळ्या करायला लागल्या. पण मग मी काय करायची, पोळ्यांना डोकं नाही लावायला लागत, त्याच्यामुळे मी पोळ्यांचा भाग घ्यायची, बाकी मैत्रिणींना सगळ्यांना सांगायची की तुम्ही तिखटा मिठाचं पहा, मी पोळ्या करीन, 70-80 असतील तरी चालेल, मी एकटी करीन. पण अशी ही खूप मजा असते. कोण कोण वेगवेगळ्या प्रकारची लोक मिळतात, पण इथे सगळा आपला स्वाभिमान सोडून देत असतो आणि आपण मैये बरोबर आहोत, त्याच्यामुळे सगळं सोडायचं असतं. कोण काही बोललं 2 शब्द सोडून द्यायचे असतात. हेच आपल्याला शिकवते मैया की कसे राहा तुम्ही. तसाच एक अनुभव, एका छोट्याशा आश्रमात गेलो, त्या आश्रमाचं नावच लाल आश्रम. तिथले भिंतीचे रंगबिंग सगळं लाल आहे आणि ते महाराज जे होते ते पण लाल छाटीतच होते. सुरुवातीला आम्हाला काही वाटलं नाही, पण मग त्यांच्याशी चर्चा करताना ते किती प्रबल ज्ञानी आहेत त्याची जाणीव झाली आम्हाला. गप्पा गोष्टी झाल्या, बालभोग वगैरे मिळाला आणि मग हळूचकणी ते म्हणाले, आज म्हणे सोमवार आहे, माझ्या इथे अभिषेक करायला येणार आहेत, तुम्ही महाराष्ट्रातनं आले आहात, तर माझी इच्छा अशी आहे की तुम्ही मिळून पुरणाच्या पोळ्याचा प्रसाद करावा. आमच्या या 5-7 बायकांनी मिळून जवळजवळ 1.5-2 किलो पुरणाच्या पोळ्या केल्या. पण असं आहे तिथलं, म्हणजे तिथली एक आख्यायिका अशी आहे की तिथल्या महाराजांनी सांगितलं की आज इथे थांबा, म्हणजे थांबायचंच. दुसरं तुम्ही ठरवायचं नाही की आज मी एवढं चालीन, आज मी अमुक ठिकाणी पोचीन. नर्मदा मैया तुम्हाला तिथे पोचूच देत नाही. तुम्ही म्हणाल मी रोडने जाणार आहे, ती काठाने नेते. असे खूप वेळा अनुभव आले. जे आपण ठरवतो ते ती मोडून. हो. आणि असा कधी अनुभव आला तुम्हाला की बऱ्याच आश्रमांमध्ये आपण गेल्यानंतर आपलं आगत स्वागत होतं आणि कधी कधी कोणीतरी पूर्वीचा काहीतरी राग आपल्यावर निघतो, असा हो. 1-2 ठिकाणी असा आम्हाला अनुभव आला. म्हणजे एका ठिकाणी तर मी रस्त्यात पडलो म्हणून माझे दोन्ही गुडघे खरचटलेले होते, नाकाला सुजलं होतं, नाक खरचटलं होतं. तसे आम्ही दुपारी 1-2 वाजता तिथे पोहोचलो, तर तिथले सगळे कुंभ तेव्हा आणि नेमका कुंभमेळा चालू होता, त्यामुळे त्या महाराजांनी एकटे बसले होते. त्यांनी सांगितलं की करने वाला कोई नहीं है, सीधा मैं दूंगा. मग या दोघींनी मिळून भाजी पोळी केली, आम्ही खाल्ली.
मग हे बाकीचे पुढे गेले, आम्हाला लागलं होतं म्हणून आम्ही तिघं थांबलो होतो. तर त्या महाराजांनी बाकीच्यांना बोलवून सगळ्यांबरोबर चहा प्यायले, आम्हाला तिघांना विचारलं नाही. आणि निघताना म्हणे तुमचं सामानाची गाडी आहे ना, मग तुम्हाला 500 रुपये टॅक्स भरावा लागेल. दुसरा एक परमहंस म्हणून फार फेमस आश्रम आहे, तिथे आणखीन विचित्र अनुभव आला. म्हणजे नॉर्मली सगळीकडे कसं असतं, कारहून येणाऱ्याला शेवट जागा देतात, आधी पायी येणाऱ्यांची सोय करतात ते. तिथे उलट झालं, तिथे कारहून येणाऱ्यांना रूम सेपरेट देत होते आणि आम्हाला सांगितलं स्वयंपाक तुमचा आम्ही करणार नाही, तुम्हाला शिदा देऊ, काय जमेल ते तुम्ही खाऊन घ्या. बरोबर. आणि फेमस आहे, म्हणजे परमहंस आश्रम नाव आहे त्याचं. बरोबर. पण ते झाल्यानंतर आमचा जो सामानाच्या कारचा ड्रायव्हर होता, त्यांनी कोणाला तरी तिथे सांगितलं, तर तिथले महाराज जे होते ते फक्त रविवारी त्यांच्या रूम मधनं बाहेर यायचे. तर दुसऱ्या दिवशी रविवार होता, तर त्यांना ती गोष्ट पोचली. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळपासून आम्हाला इतका आग्रह झाला की तुम्ही बालभोग घेऊन महाप्रसाद घेऊनच जा, महाराजांचं दर्शन करा. शेवट नाईलाजाने आम्ही बालभोग घेतला आणि महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पण असा इतका फरक पडला एकदम. बरोबर. परिक्रमेचे नियम असतात बरेचसे, त्यातले तुम्ही कुठले पाळले नियम? पहिला नियम म्हणजे कोणत्याही वस्तूला नाही म्हणायची नाही, आणि समोर जी येईल त्याला रिजेक्ट करायचं नाही. पर्टिक्युलरली चहाच्या बाबतीत असं, म्हणजे मागे आम्ही कारनी गेलो तेव्हा आम्हाला असा अनुभव आला होता. कारनी जात होतो, गुगल मॅप सगळं होतं, पण एका ठिकाणी नुकताच चहा झाला होता म्हणून आम्ही दोघांनी चहाला नाही म्हटलं. तर पुढे जवळजवळ 15-20 किलोमीटर आम्ही कारनी उलट्या रस्त्याने गेलो आणि अख्खं फिरून परत यावं लागलं. असं 2-3 ठिकाणी झालं. त्यामुळे यावेळेस मग आमच्या बरोबर जे होते त्यांना आधीपासूनच बजावलं होतं की चहाला नाही म्हणू नका. चहा नको असेल तर त्यांच्या घरात जाऊन साखर घ्या थोडी किंवा पाणी प्या, पण त्याला नाही म्हणू नका. असा कधी अनुभव आला, आपण चालत असतो आणि चालताना आपल्याला रस्ता सांगायला कोण नसतं तिकडे, आणि मग नर्मदे हर म्हटल्यावर कुठून तरी कोणतरी सांगतं आपल्या रस्ता या रस्त्याने जा. म्हणजे अचानक आजूबाजूला कोणी नसताना सुद्धा आपल्याला कोणीतरी सांगायला वेळेवर हजर होतं. असा कधी तुम्हाला अनुभव? इथे गुजरातमध्ये मालसरला डोंगरे महाराजांचा आश्रम आहे. तिथे सत्यनारायण महादेव म्हणून मोठा आश्रम आहे. तिथे त्या डोंगरे महाराजांच्या बडोद्याच्या समाधी वगैरे आहे. तिथे जायला आम्ही निघालो, तर कोणत्या तरी वळणाला चुकलो. तर जवळजवळ चाललोय रस्त्यात कोणी दिसे नाही, काही नाही. शेवट मग उभे राहून आम्ही नर्मदे हर असं 3दा मोठ्याने आवाज दिले. 15-20 सेकंदामध्ये समोरून कुठनं तरी कोपऱ्यातनं आवाज आला. तो माणूस आम्हाला दिसतही नव्हता, तो तिथनं सांगत होता तिकडनं नाही इकडनं जा म्हणून. तर ते 4-5 किलोमीटर चालायचं होतं, त्याच्याऐवजी आम्ही 15-16 किलोमीटरनी पोचलो तिथे. तसा एका ठिकाणी सगळं म्हणजे नर्मदा काठी काम चाललं होतं काहीतरी, आणि आम्ही 4-5 जणच होतो आमच्या 10 पैकी. ते आम्ही रस्ता चुकलो ना, सगळ्या दलदलीच्या रस्त्यातनं आम्ही उलट्या वाटेने निघालो. कोणी रस्त्यात विचाराला चिटपा करू नये. तेवढ्यात समोरून कोणीतरी, आम्ही असा विचार करत होतो, एक म्हातारे गृहस्थ सायकलवरनं आले, स्कूटरवरनं. आम्हाला पाहून म्हणे का निघले हो, ये गाव, त्यांना गावाचं नाव माहिती होतं. तर मला म्हणे ये तो तुम आप पूरे उंदे रस्ते से निकल रहे हो. तो म्हटलं अब क्या करे, यहाँ से वापिस जाना पडेगा. अरे म्हटलं एवढ्या चिखलातनं आलो, आता कसं परत जायचं. तर त्यांना काय वाटलं, तर त्यांनी फोन करून मुलाला बोलवला शेतात. म्हणे तू इथे ये, असे 3-4 अडकलेत, यांना या रस्त्याच्या मेन रोडवर जाऊन सोड. तो आला, तोपर्यंत ते गृहस्थ उभे होते. मग ते निघाले तिथनं, आणि तो मुलगा आम्हाला घेऊन गेला शॉर्टकटनी. पण आधी त्यांनी शेतात स्वतःच्या घरी नेलं आम्हाला, तिथे बालभोग आणि चहा दिला, आणि मग आम्हाला मेन रोडला सोडून दिलं. ह्याच वेळची गोष्ट, हे दुसऱ्या मार्गाने गेले चौघांबरोबर. मी दुसऱ्या मार्गाने आमच्या चौघांबरोबर पुढे चालत होतो. आम्ही बरोबर पोचलो. 5:45 झाले, 6 वाजले. म्हटलं हे दुसरे 4 जण येत का नाही, म्हटलं, कारण हे त्यांच्या बरोबर होते. आम्ही आपले वाट पाहतोय, आम्ही पोचलो. तो बराच वेळ झाला, 5:45, 7 वाजायला आले. तर मग शेवट आम्हाला हे भेटल्यानंतर यांनी हे सगळं सांगितलं की आम्ही असे उलट्या रस्त्याने गेलो होतो.
चुकतं म्हणजे असं, पण तिथेही आपण म्हणतो ना, कोणतरी नर्मदा मैया ही काळजी घेतेच, कोणतरी पाठवतेच बरोबर. रस्ता दाखवायला. बरोबर. एका ठिकाणी मांडवगडला आम्ही डोंगर साईडने उतरत होतो. तो फार आम्हाला म्हणजे अजून आठवलं तर काटे येतात अंगाला. डायरेक्ट उतारायचं. 18 डिसेंबरची इतका असती डिफ गोष्ट. इतका डिफिकल्ट होता. म्हणजे आम्हाला सगळे नाही म्हणत होते. म्हटलं चला ना पाहू तर खरे. पण नर्मदा मैया आपली रक्षण करते. तर 3 महाराष्ट्रीयन यंग होते. एक ही सांगेल, नर्मदे हर. मांडवगड हा अतिशय उतरण्यासाठी खूपच खतरनाक म्हणतात तसं आहे. कारण आम्हाला एकांनी सांगितलं पण होतं, व्हिडिओ पण दाखवला होता, की ताई तुम्ही इकडनं नका उतरू, तुमच्याने होणार नाही. पण म्हटलं अरे मी ह्याला पण गेले नव्हते आणि मग असे काहीच मी अनुभव नाही घेतले तर कसं. म्हणून मी मांडवगडला म्हटलं नाही मी उतरीन इकडनं, बघू तर खरी काय होतंय. त्याच्याच 2 दिवस आधी रविवार होता. तर आमच्याकडे जरा दत्ताचं बरंच आहे, गुरुचरित्र वाचन वगैरे, सप्तशती वाचन वगैरे सगळं सारखं चालू असतं आमच्या घरी. तर माझ्या मुलाने मला फोन केला की आई आज रविवार आहे, तर मी आज सप्तशतीचं पारायण केलंय, पण चुकून आहे ना शिरा बिरा नाही दाखवलाय मी. माझ्या डोक्यात काय आलं तर भाकरी आणि पिठलं दाखवलंय प्रसादाला. तर म्हटलं अरे बाळा चालतं, प्रसाद आहे ना तो चालेल. म्हटलं गजानन महाराजांना ते आवडतं तर चालेल, पण त्याला ते मनात कुठेतरी खात असावं की आईला पिठलं म्हणजे इतकं प्रिय आहे आणि आज तिला प्रसाद नाही मिळणार. तर आणि हा 3ऱ्या दिवसाचा अनुभव मांडवगडचा. तर म्हटलं अरे मिळेल, पण ते पिठलं. पण त्या दिवशी संध्याकाळी आम्ही जिथे पोहोचलो ना तिथे पिठलं भातच मिळाला आम्हाला. म्हणजे हेही तुम्हाला एक सांगते. आणि ह्या दत्तात्रयाचं ह्याचं मी मांडवगडला का हे लावते, तर मांडवगड उतरता उतरता भयंकर मला नाकीनऊ आले म्हणजे. आणि माझे फ्लॅट फूट असल्यामुळे तो अतिशय जास्त कठीण झाला मला उतरायला. पण तुम्हाला सांगते, हे रविवारी जे सप्तशती माझ्या मुलांनी जे वाचलं होतं ते दत्तात्रय पाठवले माईने मला. 3 मुलं आळंदीची, एक त्याच्यात पोलिसात नोकरी करणारा होता, ते दोघं कीर्तनकार होते. तर त्या कीर्तनकारांचे असे बारीक होते, पण हा जो पोलिसात होता तो छान होता. म्हटलं तर तोच मला आधी उतरला. आई म्हणे माझा हात धर आणि पूर्ण माझ्यावरती भार दे, तू एक एक पाऊल खालती उतर, मी तुला बरोबर उतरवीन खालती. मग त्याचं नाव बाळू पवार. तर त्याला म्हटलं मी की म्हटलं बाळू तू उलटा उतरतोय, आधीच एक तर पाऊल वाटे एवढी, तू मागे बघ, मला हात दिसतोय, मी हात धरीन तुझा घट्ट. नाही ग मैया काही होणार नाही मला, तू उतर माझ्या बरोबर, मी उतरतोय बरोबर. पण मी पूर्ण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि उतरले. आणि 1 किलोमीटर राहिलं होतं आता उतरायचं. तर तो म्हणतो मैया आता जाऊ का मी. म्हटलं नाही बाळू, तू मला काय म्हणालास की मी तुला पूर्ण मांडवगड उतरवीन. मग तो पूर्ण उतरव मला. 1 किलोमीटर पण मी एकटीने उतरणार, कारण खरोखरच तो भीतीदायक आहे हो, भयंकर भीतीदायक आहे. तर मग ते 1 किलोमीटर उतरवते त्यांनी. पण त्याचंही बिचाराचं काय झालं, त्याला पुढे अजून जायचं होतं, अजून 20 किलोमीटर त्याला चालायचं होतं, कारण त्याची बायको प्रेग्नंट होती आणि ती पुढच्या आश्रमात पोचून गेली होती कारनी. म्हणून तो मला म्हणाला मैया मला लवकर पोचायचंय ग, माझी बायको तिथे वाट पाहतीये. म्हटलं नाही तुला मैया, म्हटलं मैया पोचवेल बरोबर वेळेवर, पण तू मला आधी खालती उतरव पूर्ण. असं करून म्हणजे त्या दत्तांची म्हणजे मैयेने ते पण दत्तात्रय मला पाठवले असं मला वाटतं की कुठून ना कुठून तरी येतं. हा, आणि त्याच्यातही मजा म्हणजे अशी, ते जे 3 जण होते ते म्हणाले की आपण रोडनीच जाऊया, नको ते कठीण आहे मांडवगड उतरायला, तर रोडनी जाऊया. पण शेवटच्या घटकेला काय त्यांना माहिती, तर ती म्हणे नको आपण मांडवगड उतरूया. पण ती मैयानी माझी सोय केली होती म्हणून त्यांना तिने मांडवगड उतरायला लावला, नाही तर ते रोडनी जाणार होते. म्हणजे मैया आपली काळजी घेतेच, फक्त तुम्ही तिच्यावरती पूर्ण विश्वास टाका बस. तसा एक आणखीन विचित्र अनुभव आला आम्हाला. इकडे उत्तर तटाला आल्यानंतर एका ठिकाणी आम्ही चालत निघालो, म्हणजे तपोवनला यायला. तर तिथनं निघालो तर नदी काठावून जात होतो, तर एका ठिकाणी असं चढून म्हटलं शॉर्टकटने जाऊ.
पुढे गेल्यानंतर आमच्यापैकी अर्धे पुढे निघून गेले होते. खालती नाळ्यासारखं होतं, तिथनं क्रॉस करून समोर आम्ही दोघं दिसतच नव्हतो त्यांना, आणि आम्हाला ते दिसत नव्हते. आम्हाला कुठनं उतरायचं तेच कळत नव्हतं. पुढे 10 फूट जाऊन परत येत होतो. आम्ही आवाज देत होतो, त्यांना ऐकू येत नव्हता. ते आवाज देत होते, आम्हाला ऐकू येत नव्हता. असं जवळजवळ 1-1.5 तास चाललं. शेवट कुठेतरी त्यांच्यापैकी एक जण आमच्या बरोबर ललित म्हणून होते, त्यांचा आवाज आला आणि आम्ही ओ दिली. मग ते म्हणाले की अशी अशी इकडनंच यावं. म्हटलं आम्ही इकडनंच येत होतो. मग म्हणे तसेच या तुम्ही. तर तो इतका विचित्र अनुभव होता. पण आम्हाला एक फायदा त्या ग्रुपचा असा झाला की त्या ग्रुपमध्ये सगळे साठीचे होतो आम्ही. पण आम्ही दोघं सिनियर मोस्ट होतो. पण त्यामुळे त्यांना काळजी वाटत होती की काका काकू कुठे गेले, म्हणून ते थांबले होते आमच्यासाठी. 1 तास वाट पाहत होते. आणि मग समोर पण असं चढणच होतं क्रॉस केल्यानंतर. ते आम्ही जवळजवळ 2-2.5 तासांनी त्या तपोवनला पोचलो. तो एक म्हणजे विलक्षण अनुभव होता खूप.